नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं बॉलिवूड स्टोरीजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आज आपण मोहन जोशी यांची माहिती घेणार आहोत। मोहन विष्णू जोशी यांचा जन्म बंगलोरमध्ये 12 जुलै 1953 झाला। ते रंगमंचावरील अनेक चित्रपटातील प्रसिद्ध मराठी व हिंदी अभिनेते आहेत। ते मराठी नाट्य परिषदेचे ISB 2015 अध्यक्ष आहेत। मोहन जोशींना लहानपणापासूनच नाटकात काम करण्याची आवड होती, त्यामुळे त्यांच्या वडिलांनी त्यांना नाटकात काम करण्याची परवानगी दिली। नाटकात काम करण्याचा प्रारंभ त्यांनी 1966 म्हणजे इयत्ता 6वीमध्ये असल्यापासूनच केला। पहिले नाटक टुनटुन नगरी खणखण राजा हे त्यांनी केले होते। नाटक करणे सुरू असताना ते BCOM झाले। पदवीधर झाल्यावर पोटापाण्याची सोय व्हावी म्हणून किर्लोस्कर कंपनीमध्ये नोकरीला लागले, पण नाटकाच्या दौऱ्यांसाठी सुट्ट्या लागायच्या आणि त्यासाठी प्रत्येक वेळी खोटे बोलणे अपरिहार्य होते। एक दिवस व्यवस्थापकाजवळ त्यांचे बिंग फुटले आणि त्यांनी नोकरी किंवा नाटक यापैकी एक निवडायला सांगितले। मोहन जोशी यांनी शांतपणे विचार करून दुसऱ्या दिवशी नोकरीचा राजीनामा दिला। ज्योती जोशी यांच्याशी मोहन जोशींचे लग्न झाले आणि ते त्यांना घेऊन आपल्या अभिनय कारकिर्दीसाठी मुंबईमध्ये आले। कुरियात सदा टिंगलम हे मोहन जोशी यांचे व्यावसायिक रंगभूमीवरचे पहिले नाटक होय। त्यापूर्वी त्यांनी शालेय जीवनात गाणारा मुलूक आणि थीप पोलीस ह्या एकांकिकामध्ये काम केले होते। कॉमर्स कॉलेजात असताना मोहन जोशी यांनी काका किशाचा 3 चौक 13, डिअर पिनाक आणि पेटली आहे मशाल या नाटकांमध्ये कामे केली होती। नाटकाने पोट भरेल अशी स्थिती तेव्हा नव्हती, त्यामुळे स्वतःचा ट्रक घेऊन मोहन जोशी ड्रायव्हर झाले। 8 वर्ष ड्रायव्हर म्हणून त्यांनी काम केले। पुढे एक डाव भूताचा या पहिल्या मराठी चित्रपटात त्यांनी खलनायकाची भूमिका मिळवली आणि शेवटी ते अभिनय क्षेत्रात स्थिरावले। मोहन जोशींची आई म्हणजे माहेरच्या कुसुम भावे त्या साहित्यिक पु बा भावे यांच्या चुलत भगिनी होत। वडील खडकीला मिलिटरीच्या EME वर्कशॉपमध्ये नोकरी करत, त्यांच्या सतत बदल्या होत। आईचे माहेर नागपूरचे आणि सासर अमरावतीचे। मोहन जोशी यांचे आई वडील पुण्यातील नवीनपेट येथील फाटकांच्या वाड्यामध्ये राहत असत। रवींद्र आणि अविनाश हे मोहन जोशींचे मोठे भाऊ। रवींद्र सर्वात मोठे तर मोहन जोशी सर्वात धाकटे। वडिलांचे मामा बाबा साठे हे भरतनाट्य मंदिरात मेकअपमन होते। गौरी आणि नंदन ही मोहन जोशींची मुले। मोहन जोशी आणि ज्योती जोशी यांनी गौरीनंदन थिएटर्स नावाची नाट्यसंस्था स्थापन केली। या संस्थेतर्फे निर्माण केलेली मराठी नाटके गाढवाचं लग्न, झोपी गेलेल्या जागा झाला, दिनूच्या सासूबाई, राधाबाई, श्रीमंत दामोदरपंत, मनोमनी, तिची कहाणी इत्यादी। मोहन जोशी यांची भूमिका असलेली नाटके इकडम तिकडम, विजयी विक्रम, गाणारा मुलूक, जंगलातील व्यथा, टुनटुन नगरी, खणखण राजा, तिसमार खा, राजकन्या नेत्रादेवी, बुडत्याचा पाय खोलात, नीलपरी, ययाती आणि देवयानी, थीप पोलीस, तसेच त्यांची व्यावसायिक नाटके आग्र्याहून सुटका, झालं गेलं गंगेला मिळालं, माझं छान चाललंय ना, आंधळी कोशिंबीर, तरुण तुर्क म्हातारे अर्क, माहिती आहे तुम्ही कोण आहात, आसू आणि हसू, ती फुलराणी, मी रेवती देशपांडे, एकटी मी एकटी, थँक्यू मिस्टर ग्लॅड, मृगया, एकदा पाहावं करून, थोडंसं लॉजिक, मोरूची मावशी, कथा कुणाची व्यथा कुणा, देखणी बायको, रायगडाला जेव्हा जाग येते, करायला गेलो एक, धर्मयुद्ध, कलम 302, नातीगोती, लष्कराच्या भाकऱ्या, लफड्या सोहळ्यातलं, कार्टी काळजात घुसली, नाथ हा माझा, वय लग्नाचं, पुरुष, श्री तशी सौ, काळोखाच्या सावल्या, प्रीतिसंगम, गोष्ट जन्मांतरीची, अशा अनेक नाटकांमध्ये काम केलं। तसेच त्यांच्या काही मालिका अग्निहोत्र, अधांतर, अर्धांगिनी, असे पाहुणी येते, एका लग्नाची दुसरी गोष्ट, एका लग्नाची तिसरी गोष्ट, एका श्वासाचे अंतर, अग्गबाई सुनबाई, अग्गबाई सासूबाई, कल्याणी, गुंडा पुरुषदेव, घे भरारी, त्रेधा तिरपीठ, धनंजय, नो प्रॉब्लेम, न्याय देवता, पोलिसातील माणूस, जीव माझा येडापिसा, भांडा सौखे बरे, भैरोबा, काही दिया परदेश, लाईफलाईन, संघर्ष, संस्कार, हद्दपार, हॉर्न ओके प्लीज, ऊन पाऊस, माझी तुझी रेशीमगाठ, तसेच त्यांचे मराठी चित्रपट अंगार, अग्निदिव्य, अग्निपरीक्षा, अंतर, असंच असतं नवनवं, आई चरणी माझा संसार, आईचा गोंधळ, जीवलगा, मुक्काम गोष्ट लंडन, मुळशी पॅटर्न, तुक्या तुकविला, नाग्या नाचविला, तू तिथं मी, देऊबंद, धुमाकूळ,
नशीबवान, रक्तपात, यळकोट यळकोट जय मल्हार, राम रहीम, लाल चुडा, लेक लाडकी या घरची लढाई, एक गाडी बाकी अनाडी, बापाचा बाप, बाळ भीमराव, बायको आली बदलून, बायको चुकली स्टँडवर, सवत माझी लाडकी, खट्ट्याल सासू नाट्यासून, बेदुन साडेचार, खंडोबाचं लगीन, चल गंमत करू, हुप्पा होऊया, छडी लागे छमछम, हात सुंबाईचा भाऊ इत्यादी। त्यांचे हिंदी चित्रपट अंगारा, अग्निपुरुष, टाडा, मोहब्बत और जंग, यशवंत, अग्निपथ, यह दिल किसको दू, अंत, अंदाज तेरा मस्ताना, दल, दफन, आक्रोश, दाग, दिल क्या करे, दिल चुराया आपने, राम बलराम, आरजू, दिल सच्चा और चेहरा झूठा, इम्तिहान, इंसाफ, इश्क, ऐलान, कालीचरण, वास्तव, विद्रोही, विनाशक, खिलौना, गंगाजल, बागबान, बागी, गोपी किशन, चलो इश्क लड़ाए, भाई, अशा अनेक हिंदी चित्रपटामध्ये त्यांनी काम केले। मोहन जोशी यांनी नटखट नटखट या नावाचे पुस्तक लिहिले आहे। या पुस्तकाला वी भा देशपांडे यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ दिला जाणारा इंदिरा भालचंद्र पुरस्कार मिळाला आहे। घराबाहेरमधील अभिनयासाठी महाराष्ट्र सरकारचा राष्ट्रीय अभिनय पुरस्कार, तू तिथे मी मधील अभिनयासाठी महाराष्ट्र सरकारचा फिल्मफेअर पुरस्कार, मृत्यूदंडमधील अभिनयासाठी स्क्रीन अवॉर्ड फिल्मफेअर पुरस्कार, सरीवरील सरी मधील अभिनयासाठी सहायक अभिनेत्यासाठीचा मटा सन्मान, सवत माझी लाडकी मधील अभिनयासाठी महाराष्ट्र सरकारचा अभिनय पुरस्कार, गुंडा पुरुषदेवमधील उत्कृष्ट अभिनयासाठी मटा सन्मान, दीनानाथ मंगेशकर पुरस्कार, पी सावाराम पुरस्कार, मुलुंडच्या महाराष्ट्र सेवा संघातर्फे सुल गद्रे पुरस्कार, विदर्भ भूषण पुरस्कार, सिनेगोर्स पुरस्कार, विष्णुदास भावे पुरस्कार इत्यादी पुरस्कारांनी मोहन जोशी यांना सन्मानित करण्यात आले आहे। तर मित्रांनो, तुम्हाला मोहन जोशी यांच्याबद्दलची माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।